हाय फ्रेंड्स, आज आपण अगदी झटपट चटपटीत आणि कुरकुरीत असे बनणारे स्नॅक्स कसे बनवायचे ते बघणार आहोत। तर हे स्नॅक्स तुम्ही मोकळ्या वेळेत खाण्यासाठी बनवू शकता। तर अगदी जास्त काही साहित्य लागत नाही, घरामध्ये जे काही साहित्य अवेलेबल आहे त्या साहित्यामध्ये हे स्नॅक्स बनवून तयार होतात। चला तर मग आता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात। तर इथे स्नॅक्स बनवण्यासाठी मी 1 कप रवा घेतलेला आहे। तर तुम्ही इथे जाड बारीक कोणताही रवा वापरला तरी चालेल। हा रवा आता आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून थोडासा बारीक करून घ्यायचा आहे। जास्त बारीक नाही झाला तरी चालेल, ज्या प्रकारे तांदळाचे पीठ असते त्याप्रमाणे आपण इथे रवा बारीक करून घ्यायचा आहे। तर हा बारीक केलेला रवा आता आपण एका परातीत काढूयात। यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे। रवा आणि मीठ आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। यामध्ये आता थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे। तर इथे साधं थंड पाणी वापरायचं आहे। तर अशा प्रकारे इथे मी याचा सैलसर असा गोळा बनवून घेतलेला आहे। तर हा रवा आहे, रवा पाणी ॲब्झॉर्ब करतो, त्यामुळे इथे याचा सैलसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे। आता याच्यावरती झाकण ठेवूयात आणि हा रवा आपण अर्धा तास भिजवून घ्यायचा आहे। तर अर्ध्या तासानंतर तुम्ही इथे बघू शकता रवा छान असा भिजला गेलेला आहे। याला हलक्या हाताने परत एकदा थोडंसं मळून घेऊयात। या पिठाचे आता आपण पोळीला ज्याप्रमाणे गोळे करतो त्याप्रमाणे याचे गोळे करून घ्यायचे आहेत। आता आपण हे पोळपाटावरती लाटून घेऊयात। हा रवा असल्यामुळे जास्त प्रेस करून किंवा दाब देऊन ही पोळी लाटावी लागते। तर इथे मी एक छोटी पोळी लाटून घेतलेली आहे, त्याच आकाराची इथे दुसरी पोळी लाटून घेणार आहे। तर अशा प्रकारे इथे ही दुसरी पोळी लाटून घेतलेली आहे। त्याच्यावरती आपण पहिली जी पोळी लाटून घेतली होती ती व्यवस्थित ठेवायची आणि ह्या दोन्ही पोळ्या आपण आता व्यवस्थित अशा लाटून घ्यायच्या आहेत। तर ही पोळी एकमेकावरती ठेवून लाटल्यामुळे ती व्यवस्थित चिकटून बसते आणि तयार होणारे स्नॅक्स एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत असे तयार होतात। तर अशा प्रकारे इथे मी ही पोळी लाटून घेतलेली आहे। तर पोळी लाटून झालेली आहे, ते आता आपण कट करून घ्यायचे आहे। तर इथे मी फिरकीचा चमचा घेतलेला आहे आणि त्याने आपण शंकरपाळी जशी कट करतो त्याप्रमाणे इथे मी हे स्नॅक्स कट करून घेणार आहे। तुम्ही इथे चाकूच्या मदतीनेही हे स्नॅक्स कट करू शकता। तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही हे स्नॅक्स कट करून घेऊ शकता। तर अशा प्रकारे इथे मी हे स्नॅक्स कट करून घेतलेले आहेत। आता आपण हे एका ताटामध्ये काढूयात। गॅसवरती कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं। तेल ही छान असं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण हे स्नॅक्स सोडून घेऊयात आणि हे स्नॅक्स आपण हाय फ्लेमवरती छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत। तर तुम्ही बघू शकता इथे एकाच मिनिटानंतर हे स्नॅक्स छान असे फुललेले आहेत। तर 2 मिनिटानंतर हे स्नॅक्स आपण दुसऱ्या बाजूनेही छान असे तळून घ्यायचे आहेत। तर हे स्नॅक्स आपण याला छान असा गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत। तर तुम्ही बघू शकता याला आता गोल्डन कलर यायला सुरुवात झालेली आहे। एक 3 ते 4 मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता हे स्नॅक्स छान असे गोल्डन कलर येईपर्यंत तळले गेलेले आहेत। आता आपण हे काढून घेऊयात। अशाच प्रकारे आता आपण राहिलेले स्नॅक्स गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत। इथे सर्व स्नॅक्स तळून तयार झालेले आहेत। तर हे स्नॅक्स तेलातून बाहेर काढल्यानंतर म्हणजे त्याला थोडंसं तेल आहे तोपर्यंतच आपण याच्यामध्ये मसाला टाकणार आहोत। तर यामध्ये 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार थोडंसं मीठ आणि चाट मसाला टाकायचा आणि हे व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या मसाल्याची जी चव आहे ती या स्नॅक्सना व्यवस्थित अशी लागेल। तर हे स्नॅक्स तुम्ही मोकळ्या वेळेत खाण्यासाठी बनवू शकता। तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतील असे हे स्नॅक्स आहेत। तर हे स्नॅक्स तुम्ही नक्की घरी बनवून पहा। कुठे प्रवासाला जाणार असाल तरी हे स्नॅक्स तुम्ही बनवून नक्की नेऊ शकता। तर पहा किती छान कुरकुरीत आणि क्रिस्पी असे स्नॅक्स तयार झालेले आहेत। तुम्हाला जर हा व्हिडिओ जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत। तोपर्यंत बाय बाय।